theorem on parallel axis. Theorem on parallel axis is also known as principle on parallel axis. प्रिन्सिपल ऑन पॅरलल ॲक्सेस और थेरम ऑन पॅरलल ॲक्सेस मध्ये आपण कशाची चर्चा करणार आहोत? असे दोन ॲक्सेस आपण कन्सिडर करणार आहोत की जे की पॅरलल आहेत. आपल्याला आठवत असेल ज्यावेळेस आपण मोमेंट ऑफ इनर्शिया समजून घेत होतो त्यावेळेस आपण हा मुद्दा समजून घेतलेला होता. मोमेंट ऑफ इनर्शिया डिपेंड्स ऑन वन ऑफ द फॅक्टर वॉज पोझिशन ऑफ द ॲक्सिस. रोटेशनल मोशनच्या बाबतीत आपण हे समजून घेतलं ज्यावेळेस आपण एखादी रोटेटिंग बॉडी कन्सिडर करत असतो त्यावेळेस असणारा मोमेंट ऑफ इनर्शिया कशावर अवलंबून आहे? पोझिशन ऑफ ॲक्सिसवर अवलंबून आहे. मग समजा आपल्याला एखाद्या बॉडीच्या बाबतीत एखाद्या रोटेटिंग बॉडीच्या बाबतीत एखाद्या विशिष्ट ॲक्सिसबद्दलचा मोमेंट ऑफ इनर्शिया माहिती असेल तर दुसऱ्या एखाद्या ठिकाणचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला काढता येतो का? अटी लागू हा जो दुसरा ॲक्सिस असणार आहे तो कसा पाहिजे? पॅरलल पाहिजे. कोणाला पॅरलल पाहिजे? पहिल्या ॲक्सिसला पॅरलल पाहिजे. असं जर असेल तर काय होतं हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. कशामध्ये? थेरम ऑन पॅरलल ॲक्सिस. फॉर दिस पर्पज वी आर गोइंग टू कन्सिडर अ बॉडी ऑफ एनी शेप. अ बॉडी ऑफ एनी शेप, कोणत्याही आकाराची एक रिजिड बॉडी आपण कन्सिडर करत आहोत. दिस इज अ रिजिड बॉडी ऑफ एनी शेप. Assume that this body is rotating about an axis. This is an axis. आपण जे दोन ॲक्सिस कन्सिडर करणार आहोत त्यापैकी हा एक ॲक्सिस. ठीक आहे. पासिंग थ्रू पॉइंट O. This axis passes through point O. And this rigid body is rotating about this axis. Mi about this rigid body about this axis, let it be IO. किती मानूया आपण तो? IO एवढा आपण कन्सिडर करतो आहोत. एक रिजिड बॉडी आपण कन्सिडर केली. हा एक ॲक्सिस आपण कन्सिडर केला जो कोणत्या पॉईंटमधून पास होतोय? पॉईंट O मधून पास होतोय. लक्षात येतोय? आणि या ॲक्सिस भोवती म्हणजे या ॲक्सिसचा रेफरन्स धरून जर आपण या रिजिड बॉडीचा MI काढला, मोमेंट ऑफ इनर्शिया काढला तर तो किती आहे? IO आहे. लेट IO बी द MI ऑफ रिजिड बॉडी रोटेटिंग बॉडी अबाउट एन ॲक्सिस पासिंग थ्रू पॉइंट O. समजलं? अजून एक पॉईंट आपण कन्सिडर करतो आहोत. लेट इट बी इट्स सेंटर ऑफ मास. लेट इट बी इट्स सेंटर ऑफ मास. व्हॉट इज सेंटर ऑफ मास? The point at which whole mass of the body is supposed to be concentrated so as to apply Newton's laws of motion. त्या पॉइंटला आपण काय म्हणतो? सेंटर ऑफ मास असं म्हणतो. सो अज्युम दॅट C is the point, that is this is the center of mass. हा पॉइंट कसा आहे? सेंटर ऑफ मास आहे. and there is another axis, there is another axis which passes through point O, passes through point C, which passes through point C. सर तुम्ही ॲक्सेस असे का दाखवलेले आहेत? ही जी बॉडी आपण रिजिड बॉडी कन्सिडर केलेली आहे ती या पद्धतीने आहे. सो हा वरचा ॲक्सिस खालचा भाग आपण डायरेक्ट बाहेर आलेला त्यातून दाखवलेला आहे. लक्षात येते? आता पहा, हे दोन ॲक्सिस आपण कन्सिडर केलेले आहेत. हा जो दुसरा ॲक्सिस आहे याच्या भोवती जर बॉडी रोटेट होत असेल, आता एक लक्षात घ्या, एकाच वेळी बॉडी अबाउट दी ॲक्सिस पासिंग थ्रू पॉइंट O आणि अबाउट द ॲक्सिस पासिंग थ्रू पॉइंट C रोटेट होणार नाही. एकदा ती आपण असं कन्सिडर करतो आहे की या ॲक्सिस भोवती रोटेट होते पासिंग थ्रू पॉइंट O. ठीक आहे. त्यावेळेस असणारा MI आपण IO कन्सिडर केलेला आहे. ठीक आहे. ज्यावेळेस ही रिजिड बॉडी रोटेट होईल अबाउट एन ॲक्सिस पासिंग थ्रू पॉइंट C त्यावेळेस असणारा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण काय गृहीत धरला? IC असा गृहीत धरला. लक्षात आलं? आता पहा, आपल्याला समोर दोन ॲक्सिस दिसत आहेत. हे कसे आहेत? एकमेकांना पॅरलल ॲक्सिस आहेत. सो थेरम ऑन पॅरलल ॲक्सिस काय सांगतं? थेरम ऑन पॅरलल ॲक्सिस आपल्याला काय सांगतं? पहा, आपण ज्यावेळेस मोमेंट ऑफ इनर्शिया काढणार पासिंग थ्रू एनी पॉईंट, दिस इज एनी पॉईंट. हा कुठेही असू शकतो. इथे असू शकतो, इथे असू शकतो, इथे असू शकतो, कुठेही असू शकतो. मग मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ रिजिड बॉडी रोटेटिंग अबाउट एनी ॲक्सिस जो आपण काय कन्सिडर केलेला आहे? IO इज इक्वल टू किती असतो? इज इक्वल टू सम ऑफ बेरीज असतो. कशाची बेरीज आहे? इट्स MI, त्याच रिजिड बॉडीचा MI, इट्स MI अबाउट एन ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर ऑफ मास.
इट्स mi, त्या रिजिड बॉडीचा mi अबाउट एन ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर ऑफ मास अँड प्रोडक्ट ऑफ mass of the rigid body, product of mass of the rigid body and square of distance between two axes. Square of distance between two axes. Let us say distance between these two axes is h. Distance between two axes is h. So what is IO? It's mi of rigid body कुठे about an axis कुठून पास होते बाळांनो हा ॲक्सिस passing through any point ठीक आहे. What is IC? It is also mi of the same body. mi of same body, rigid body, mi of body. कुठे रे पण about an axis. कुठून पास होतो हा ॲक्सिस passing through about an axis passing through its CM. What is CM? Center of mass. प्रोडक्ट ऑफ कोणाचा प्रोडक्ट आहे हा मास ऑफ द रिजिड बॉडी अँड स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन टू पॅरलल ॲक्सिस सो इट मीन्स IO is equal to IC plus MH square. IO is equal to IC plus MH square. समजलेलं आहे. सो थेरम ऑन पॅरलल ॲक्सिस तुमच्या लक्षात आलेलं असेल. थेरम ऑन पॅरलल ॲक्सिस तुमच्या लक्षात आलेला असेल जे आपल्याला काय सांगतं कोणताही एखादा पॉईंट त्यातून पास होणारा ॲक्सिस त्या ठिकाणी असणारा मोमेंट ऑफ इनर्शिया किती असतो ती बेरीज आहे. कोणाकोणाची बेरीज आहे त्याच रिजिड बॉडीचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एन ॲक्सिस पासिंग थ्रू इट्स सेंटर ऑफ मास अँड प्रोडक्ट ऑफ कोणाकोणाचा मास ऑफ द रिजिड बॉडी अँड स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन दीज टू पॅरलल ॲक्सिस. समजलेलं आहे. सो पहा थेरम ऑन पॅरलल ॲक्सिस स्टेट्स दॅट mi of the rigid body rotating about any axis passing through any point is equal to its mi about an axis passing through its center of mass and product of mass of the body and square of distance between them. This is the statement of theorem on parallel axis. Clear?